नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हायटेक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्याकडे आहे सॅमसंगचा M51. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की हा फोन एवढा उशिरा का रिव्ह्यू करतो, पण सॅमसंग स्वतःच इतक्या उशिरा म्हणजे आता डिसेंबरमध्ये त्याचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ अपलोड केला. तर आपल्याला काय फरक पडतो, माझ्याकडे होता व्हिडिओ, तर मी करतो अपलोड. तर बघूया आपण पहिला या बॉक्समध्ये काय. हा एक फक्त अनबॉक्सिंग व्हिडिओ आहे, ओव्हरऑल रिव्ह्यू नाही आहे. फोनचा रिव्ह्यू, फोन मिड रेंजर आहे म्हणून त्यामुळे कसं त्याचा रिव्ह्यू एकदम हाय एंड फोन नाही हा. तर मिड रेंज असल्यामुळे तुम्ही सॅमसंगच्या मिड रेंज फोनचं जर ॲव्हरेज रिव्ह्यू बघितला त्याचा पण सारखाच आहे. तर आपण पहिला बॉक्स खोलून घेऊया. तर बॉक्सच्या आतमध्ये सुरुवातीला तुम्ही बघितलं तर हे काय वर बघूया आतमध्ये काय आहे. मला तरी वाटतं हे पुस्तकं असेल त्याची. तर त्याला थोड्यासाठी साईडला ठेवूया, फोन काढून घेऊया आतमध्ये. भीती वाटते मला असं काढताना, खूप वेळा माझ्या हातातून फोन पडला आहे तर आतमधलं सगळं आलंच बाहेर. तसं पण त्याला साईडला ठेवूया. हा ब्ल्यू कलरचा फोन आहे, ब्लॅक आणि ब्ल्यू दोनच ऑप्शन याच्यामध्ये अवेलेबल आहेत. ही USB दिलेली आहे आणि एक हे काय ॲडॅप्टर. हां, हे पण मिळतं का आजकाल? नाही, काय महागड्या फोनमध्ये आजकाल बंद केलं आहे लोकांनी द्यायला ॲपल. आतमध्ये हा कचरा पेटी आपण जरा साईडला ठेवूया. बॉक्सच्या आतमध्ये अजून काय नाही, उलटा सुलटा करून बघू. बॉक्स बाजूला ठेवू बंद करून. पहिल्या ह्याच्यात बघू की आपल्याला अरेंज करून घेतो जरा चांगला. पण सॅमसंग अगोदर प्लास्टिकचं कवर द्यायचे, तर मलासुद्धा वाटलं की या बॉक्समध्ये कवर असेल. तर तुम्हाला वरती सिम इंजेक्शन टूल दिसत असेल. आतमध्ये मी जर कवरच्या लालच पाईप खोलला तर आतमध्ये झाला पोपट. आतमध्ये फक्त होते पुस्तकं. आपण काय पुस्तकं काय वाचत नाही एवढी. पटापट साईडला करून वेगावेग क्लीन करून दिली पुस्तकांची. आपण या मेन आता फोनकडे येऊया. जबरदस्त. अच्छा, तर हा फोन आहे 7000 mAh बॅटरी असलेला, म्हणजे एकदम जबरदस्त वजनदार फोन आहे. 4 कॅमेरे, त्यात एक 64 मेगापिक्सेलचा कॅमेरा. ॲव्हरेज कॅमेरा आहेत तसं बघायला गेलं तर. कॅमेराच्या बाबतीत बोललं तर एक 5 मेगापिक्सेलचा डेप्थ कॅमेरा सर्वात वर, 64 मेगापिक्सेलचा मेन कॅमेरा, 12 मेगापिक्सेलचा अल्ट्रा वाईड आणि एक मॅक्रो कॅमेरा आहे. आणि एक त्याच्यावर फ्लॅश लाईट दिसेल तुम्हाला. तर ओव्हरऑल बोलायचं झालं तर या फोनमध्ये तुम्हाला स्नॅपड्रॅगन 730G हा प्रोसेसर मिळेल. आणि याचा डिस्प्ले 6.7 इंचचा AMOLED प्लस डिस्प्ले आहे. त्याची बॅटरी 7000 mAhची आणि सॅमसंगच्या वेबसाईटनुसार त्याला 115 मिनटं लागतात चार्जिंग व्हायला. तर मी बघितलं 2-3 वेळा टेस्ट करून, पण 115 मिनटावर जवळपास 2 तासच लागतात. त्याच्याबरोबर जो चार्जर दिला आहे, तो पण ॲडॅप्टर दिला आहे, तो 25 वॉटचा आहे. तर याची इतर स्पेसिफिकेशन पण बघूया, त्यांच्या वेबसाईटनुसारच मी तुम्हाला वाचून दाखवतो आहे. तर ह्याच्यामध्ये म्हणजे कॉन्ट्रास्ट असू शकतो. हा चार्जर, हा 28 वॉटचा चार्जर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला गेमिंग परफॉर्मन्स पण तसा चांगला मिळेल, कारण काय यामध्ये त्या लोकांनी स्नॅपड्रॅगन आहे म्हणून त्याच्यामध्ये ॲड्रिनोचा गेमिंग प्रोसेसर आहे. आणि ॲड्रिनोचा गेमिंग प्रोसेसर हा कधी पण चांगलाच असतो. ह्याचे रॅम पण फास्टर रॅम आहेत. USB-C to C केबल दिली आहे. ही अपडेट आहे. आता सॅमसंग C टाईप सी केबल द्यायला लागला आहे, त्यामुळे एक चांगलंच आहे. तो ओव्हरऑल या बॉक्समध्ये तुम्हाला फक्त एक टाईप सी केबल, 25 वॉटचा चार्जर, सिम इंजेक्शन पिन आणि युजर मॅन्युअल इतकंच मिळतं सध्या तरी. तर हा झाला एक क्विक अनबॉक्सिंग व्हिडिओ M51चा. अजून काय नाही राहिलं माझ्याकडे बोलायला. बाय बाय.